नायर रुग्णालयामधल्या लैंगिक छळाच्या घटनेप्रकरणी आरोपीसोबत संगनमताचा ठपका असलेले डीन डॉक्टर सुधीर मेडेकर यांची बदली करण्यात आली आहे. सपाचे आमदार रईस शेख यांनी निलंबनाची मागणी करत राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली. या तक्रारीनंतर बीएमसीने आज त्यांची कूपर रुग्णालयात बदली केली. तर बीएमसी हॉस्पिटलमध्ये वारंवार घटना घडत आहेत. पारदर्शकपणे निर्णय प्रक्रिया करून कोणीही अत्याचार करणारे व्यक्ती असतील तर फास्ट्रॅक कोर्टात चालवा खटला, एन्काउंटर वगैरे करू नका, व्यवस्थित काम करा अशी आपली विनंती आहे असं खासदार सुप्रिया सुळे म्हणत आहेत. अनेक दिवस बीएमसीच्या हॉस्पिटल्समधल्या या घटना वारंवार येत आहेत. मागच्या 10 दिवसापूर्वी पण जी मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये घटना झाली त्याचा फॉलोअप मी स्वतः केलेला आहे. कुठलीही व्यक्ती कुठल्याही ऑफिसमध्ये हॉस्पिटलमध्ये जागेमध्ये अशी गलिच्छ गोष्टी जर करत असेल तर फास्ट ट्रॅक कोर्टनी त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि माझी सातत्याने महाराष्ट्र सरकारकडे की हे एन्काउंटर वगैरे करू नका, हा देश संविधानाने चालतो, त्याला भर चौकात फाशी द्या सगळ्यांच्या समोर. त्याच्याशिवाय हा प्रश्न एक आणि वर्दीचा धाका बसला पाहिजे. वर्दीचा धाकाच राहिला नाही आहे कुणाला या देशात. यामध्ये रुग्णालयाचे डीन यांनी ही कारवाई तातडीने करणं अपेक्षित असताना सुद्धा या कारवाईस उशीर झाल्याप्रकरणी आमदार रईस शेख यांनी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाने मुंबई महानगरपालिकेला नोटीस बजावली होती. आणि म्हणून ज्या पद्धतीने सहयोगी प्राध्यापकाचं निलंबन झालेलं आहे त्याच पद्धतीने मुंबई महानगरपालिकेने या रुग्णालयाचे डीन यांना सक्त ताकीद दिलेलीच आहे आणि त्या पुढची देखील कडक कारवाई लवकरच होईल. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.